अनु देणार सीमाला तिच्या कर्माची शिक्षा। मी संसार माझा रेकिते या मालिकेमध्ये अनु अविनाशला सोडवून घरी घेऊन येते पोलिसांच्या ताब्यातून। पण अविनाशला पाहून सीमा आश्चर्य होते आणि विचारते की तुम्ही सुटलात। आणि हेच ऐकून अनु तिला सरळ बोलते की हो, कारण की तो व्हिडिओ खोटा होता। तो खोटा व्हिडिओ कोणीतरी व्हायरल केला होता सोशल मीडियावर। पण जेव्हा सीमा असं वागते आणि असा प्रश्न विचारते जसं तिला काही माहितीच नाहीये की असं कोण का करेल, तेव्हा अनु तिला सरळ कानाखाली मारते आणि अविनाशचा भाऊ सीमाला घराच्या बाहेर काढून देतो। सीमाच्या पापाचा घडा भरला होता आणि त्याचमुळे सीमाचं सत्य सर्वांसमोर आलं आणि अनुने आरोप जे अविनाशवरती लावले गेले होते ते खोटे आहेत हे सर्वांसमोर सिद्ध केले। आता बघायचं हे आहे की अविनाश आणि अनुचा संसार कशा प्रकारे पार पडेल हे पाहण्यासाठी तुम्हाला मी संसार माझा रेकिते ही मालिका पाहावी लागेल। आणि अजून अपडेटसाठी टेलीचक्र रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।